कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार। भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार रुपाली नाईक यांच्या उपस्थितीत BLA-2 कार्यशाळा। भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, भारतीय जनता पार्टी के जय, भारतीय जनता पार्टी के जय। कारवार शहराच्या प्रीमियर हॉटेल सभागृहात झालेल्या BLA-2 कार्यशाळेत संबोधित करताना विधान परिषद सदस्य शिवमोगाचे डॉक्टर धनंजय सरजे यांनी सांगितले की मतदार यादी स्वच्छ आणि निर्दोष असू जाय, पात्र मतदार यादीतल्यान फाटी पडू जायना। या वेळार BLA-2 प्रतिनिधीन करची कामा आणि तेमगेली जबाबदारी ह्याच्याबद्दल सविस्तर माहिती दिली। राज्य भाजपा उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार रुपाली नाईक यांनी या वेळार उलयतना सांगितले की जर पात्र मतदाराचे नाव मतदार यादीत ना किंवा संबंधित नाशिल्ल्या व्यक्तीली नावा मतदार यादीत असल्यार लगेच निवडणूक आयोगाकडे कळवपाक जाय असे रुपाली नाईक यांनी सांगले। मतदान करतो व प्रत्येक नागरिकालो अधिकार असा। मतदार यादी स्वच्छ आणि निर्दोष असू जाय। या तपासणी कार्यात BLA प्रतिनिधींची भूमिका खूप महत्त्वाची असा। वृद्ध आणि विशेष क्षमतेचे मतदार नक्की मतदान करतले ह्याची काळजी घेऊक जाय असे त्यांनी सांगले। काही वेळा मतदार यादीत नाव असून सुद्धा मतदान करचे वेळार नाव नसता, अशा वेळार मतदाराक मतदानापासून वंचित रावचे पडता असो गोंधळ जाऊक जायना। मड मतदार यादी स्वच्छ आणि निर्दोष असू जाय। प्रत्येक मत मौल्यवान असा। पात्र मतदाराक कसलीच अडचण नसताना मतदान करूक मिळूक जाय असे भाजपा राज्य उपाध्यक्ष रुपाली नाईक यांनी सांगले। या वेळार पुरस्कार विजेते कडवाडचे आनंदू नाईक, मुडगे ग्रामपंचायत अध्यक्ष सुरेंद्र गावकर आणि देवळमक्की हांचे संतोष गौड हेमगेलो सन्मान केलो। भाजपा राज्य उपाध्यक्ष रुपाली नाईक हेमगेल्या उपस्थितीत कारवार अंकोला हिंगा झालेल्या BLA-2 कार्यशाळा यशस्वीपणे आयोजित करून येवच्या निवडणुकीत पक्षाक सज्ज रावचेसाठी महत्त्वाची भूमिका पार पाडिली असा। या कार्यक्रमात जिल्हा प्रधान कार्यदर्शी प्रशांत नाईक, कारवार नगरसभा अध्यक्ष रविराज अंकोलेकर, राज्य प्रकोष्ठ सुनील सोनी तसेच नागेश कुर्डेकर, माला उलसवार, सुभाष गुणगी, मनोज भट, उदय नाईक, अशोक गौड आणि इतर पदाधिकारी हजर असले। भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, भारतीय जनता पार्टी के जय, भारतीय जनता पार्टी के जय। कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्याने नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय। विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय। एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173। ऍडमिशन सुरू असा। नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू। प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले। विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार। अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598, मोबाईल नंबर 9480789670।